Z5 ऍप डाउनलोड करा आणि संपूर्ण एपिसोड्स फ्री मध्ये पहा. काय बडबडतेय आई? तुला ना अंदाज नाहीये तिथे मी काय काय सहन करतेय त्याचा. फार लाडका जावई आहे ना तुमचा, इतका दुटप्पी वागतो ना तो बाबा माझ्याशी. आता ही नॅशनल कॉम्पिटिशन मध्ये भाग घेते त्याचा त्याला काही प्रॉब्लेम नाही, पण मी परत जॉब सुरू करते असं म्हटल्यावर नको म्हणाला तो. आता हिला जसा करिअर करायचा अधिकार आहे तसा मला नाहीये का? आई ना, तुझं शेड्यूल आलंय आजचं आणि तुझं सेशन तासाभरात चालू होतं, तर तुला निघावं लागेल लगेच. हो हो, तुला माहिती आई, मी जेव्हा त्याला असं म्हटलं ना मी जॉब करते तेव्हा तुम्हाला काय वाटेल ते बोलत होता आणि काय वाटेल ते खोटे नाटे आरोप लावतोय माझ्यावरती. मी आधी विद्युत सोबत शांतपणे बोलेल, नंतरच माझं मत देईल. त्याची बाजू समजून घेणं गरजेचं आहे ना. मग मी म्हणते आत्ताच्या आत्ता त्याला फोन करून बोलून घे. लाव फोन त्याला अश्विनी. आई शिल्पी, हे बघ, तू आधी शांत हो. बघ, डोक्यात ना राग घालून घेऊ नको. असं केल्याने फक्त प्रॉब्लेम्स वाढतात. आपण ना संध्याकाळी सगळं शांतपणे बसून नीट बोलू, चालेल? नाही नाही नाही, म्हणजे दिवसभर काय मी टेन्शन मध्ये राहू? ते काही नाही, तू आत्ताच त्याला फोन कर, त्याला फोन करून इथे बोलवून घे. जे काही असेल ते सगळ्यांच्या समोर आत्ताच आपण क्लिअर करू. फोन कर तू त्याला. तारा, ठाकरे सर आले? हो, ते मगाशीच आले. इनफॅक्ट ते आता त्यांच्या रूम मध्ये आहेत. स्पॉन्सर्स मिले नहीं अभी तक, उसी बारे में उनसे बात करनी. मैं उनसे मिलके आता हूँ. एपी, मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. बोलो. ऍक्च्युली मला ना आज एका असा रँडम वियर्ड कॉल आला आणि ही वॉज समबडी नेम्ड प्रकाश राव आणि तो असे रँडम क्वेश्चन्स विचारत होता मला, म्हणजे आपल्या सेशन्सला कोण कोण येतं, किती बायका आहेत, कधी येतात, कधी जातात, काय सेशन्स चालतात आणि ह्या सगळ्या बायकांमध्ये कोणी जेंट्स किंवा असं आहे का. हे सगळे क्वेश्चन्स ना मला खूप वियर्ड वाटले. कोण आहे प्रकाशराव? मी आपल्या लिस्टमध्ये डिटेल्स बघितले तेव्हा मला कळलं की नियती रावचा नवरा आहे. ओ हो, अच्छा, ओके, ठीक आहे, समझ गया. अगर दूसरी बार उसका फोन आया तो उसे जनरल आंसर्स देना और ज्यादा कुछ पूछे तो मुझसे बात करवाना. ओके, या बट आई वॉज जस्ट थिंकिंग कि ह्या माणसाला माझा नंबर कुठून मिळाला असेल आणि इनफॅक्ट त्याने मलाच का कॉल केला असणार आहे. होते ऐसे कुछ डिफिकल्ट कॉम्प्लिकेटेड हस्बंड्स, शक्की दिमाग के. नेक्स्ट टाइम जब भी वो कॉल करेगा उससे नॉर्मली बात करना, तो उसे भी तसल्ली रहेगी. ठीक. ऑलराइट, या. वेल एपी, अजून एक क्वेश्चन. मी ह्या सगळ्याबद्दल नियतीशी एकदा बोलू का? म्हणजे जर बाय एनी चान्स तिच्या घरी खरंच काही प्रॉब्लेम सुरू असेल तर वी कॅन हेल्प हर किंवा काही सोल्युशन फाइंड करू शकतो आपण. नहीं नहीं, मुझे नहीं लगता कि अभी हमें नियति से कुछ पूछना या बोलना चाहिए. आगे अगर जरूरत पड़ेगी तो देखें. ओके, श्योर. ओके, या, चल, सी यू. Z5 ऐप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.